याची गरज नाही आहे लागेल ना अहो प्रिंटवाल्यांसाठी काय प्रिंटवाल्यांची कोणी काळजीच घेत नाही आजकाल असं झालं झालंय का लाईव्ह झालंय करू का चालू करू संघाच्या निवडणुकीच्या माध्यमातून ज्या पद्धतीचं सगळं राजकारण आणि सगळी निवडणूक झाली त्या बाबतीत खरं तर आपण सर्व मीडियाने आणि अनेक लोकांनी मला सातत्याने प्रश्न विचारण्यासाठी तिथं ते त्या बाबतीत आपल्याशी भूमिका खरं तर आम्हाला यापूर्वीच बोलायचं होतं अनेक आरोप प्रत्यारोप या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून आमच्यावर आमच्या परिवारावर झाले आणि फक्त आपण ज्या पक्षामध्ये ज्या परिवारामध्ये आपण आयुष्यभर राहिलो मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने गेले ते बंद करून ठेवा दार बंद करा ज्या पद्धतीने मी अनेक वेळा वारंवार अनेक ओकेजन्सवर सांगितलं की आमच्या परिवाराला 2030 साली काँग्रेस पक्षामध्ये 100 वर्ष पूर्ण होत आहे आणि किती निष्ठेने आणि कसे आम्ही या पक्षामध्ये आजपर्यंत काम केलेलं आहे हे सगळं आपल्याला वारंवार आम्ही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर मी 2000 साली NSCY ही काँग्रेस पक्षाची जी विद्यार्थी संघटना आहे त्याच्या माध्यमातून राजकारणामध्ये विद्यार्थी चळवळीमधून सुरुवात केली. 2000 साली मला NSCYचं प्रदेश सचिव हे पद देण्यात आलं आणि तिथून पुढे मी खरं तर काम करायला सुरुवात राजकारणामध्ये केली. 2007 ते 2017 10 वर्ष मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली. 2007 आमचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष युवक काँग्रेसचे आणि माझे नेते राजीव सातव यांनी मला युवक काँग्रेसमध्ये विद्यार्थी चळवळीमधून युवक काँग्रेसमध्ये आणलं आणि 2011 युवक काँग्रेसची निवडणूक आमचे नेते राहुल गांधी यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्या सगळ्या विचारांवर विश्वास ठेवून 2011 युवक काँग्रेसची निवडणूक लढलो. 2014 युवक काँग्रेसची निवडणूक लढलो. दोन्ही निवडणुकांमध्ये मला 2 नंबरची मतं मिळाल्यामुळे मी उपाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी निवडून आलो. त्यानंतर 2018 पुन्हा एकदा मी युवक काँग्रेसची निवडणूक लढलो आणि युवक काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मला मिळाली. 2018 युवक काँग्रेसचा जेव्हा मी अध्यक्ष झालो त्यावेळेस राज्यामध्ये काँग्रेसची परिस्थिती अत्यंत वाईट झालेली होती आणि अशा चॅलेंजिंग परिस्थितीमध्ये युवक काँग्रेसमध्ये मी काम केलं आणि अनेक उपक्रम राबवले. मी युवक काँग्रेसच्या माध्यमातून चांद्यापासून बांध्यापर्यंत संघटन बांधण्याचं काम अतिशय प्रामाणिकपणे केलं ज्याची दखल माझ्या पक्षसृष्टीनेही अनेक वेळा घेतली सार्वजनिकरित्याही घेतली खाजगीरित्याही घेतली आणि अनेक पद्धतीने त्यांनी मला त्या ठिकाणी माझ्या पाठीशी माझ्या पाठीवर थाप मारण्याचं काम त्या ठिकाणी केलं. 2022 युवक काँग्रेसचं माझं कारकिर्द संपली. खरं तर 2019 लोकसभा निवडणुकीमध्ये जेव्हा आमचा काँग्रेस पक्षाचा दारुण पराभव झाला पूर्ण कार्यकर्त्यांचं मनोबल खचलेलं असताना मी पहिला कार्यकर्ता होतो की ज्यांनी टिळक भवनला दादरला बैठक घेतली सगळ्या पदाधिकाऱ्यांची जुन्या नव्या सगळ्या युवक पदाधिकाऱ्यांनी एकत्र बोलवलं आणि आम्ही पुन्हा एकदा
युवकच कसे काँग्रेस पक्षाला पुढे आणू शकतो याच्यावर आम्ही चर्चा चालू केली आणि 2019 ची विधानसभा निवडणूक कशी लढायची याच्यावर आम्ही काम चालू केलं. सुपर 60 सारखा एक प्रयोग याला ज्याच्या माध्यमातून 28 जागांवर ज्या ठिकाणी सिंहाचा वाटा युवक काँग्रेस आहे की महाराष्ट्रात 28 जागा 44 पैकी 28 आहे ते वाढवण्यासाठी काम केलं आणि युवक काँग्रेसमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे काम केलं. मी असा कार्यकर्ता आहे माझ्यावर पूर्ण देशामध्ये 50 पेक्षा जास्त आंदोलनांचे केसेस माझ्या अंगावर होत्या. पासपोर्ट मला मिळत नव्हता. आता राज्य शासनाने GR काढला आणि 31 डिसेंबर 2021 आधीचे केसेस मागे घेण्याचा निर्णय घेतला आणि तेव्हा माझ्या मागच्या केसेस गेल्या. म्हणून चळवळीतून आलेलो मी कार्यकर्ता आहे आणि ज्यावेळेस माझं युवक काँग्रेसचं पद त्या ठिकाणी गेलं त्याच्यानंतर साधारणतः एक प्रथा कायमच काँग्रेस पक्षामध्ये राहिलेली आहे की युवक काँग्रेसचा जो पदाधिकारी अध्यक्ष म्हणून प्रदेश अध्यक्ष असेल किंवा राष्ट्रीय अध्यक्ष असेल तो ज्यावेळेस त्या पदावरून जातो त्यावेळेस त्याला कुठेतरी संधी देण्याचं काम संघटनेच्या माध्यमातून किंवा विधान परिषद किंवा राज्यसभा अशा पद्धतीने त्याला कुठेतरी संधी देण्याचं काम होतं. राष्ट्रीय पातळीवर जे काम करतात त्यांना शक्यतो राज्यसभेवर घेतात, राज्य पातळीवर जे काम करतात त्यांना विधान परिषदेवर घेतात, असे अनेक उदाहरणं आहेत. ज्या ज्या वेळेस मी माझ्या पक्षश्रेष्ठींकडे जायचो आणि मला कुठेतरी संधी द्या असं मी ज्यावेळेस सांगायचो त्या त्यावेळेस मला सांगितलं जायचं की तुमच्या घरामध्ये तुमचे वडील आमदार आहेत आणि म्हणून तुम्हाला विधान परिषद आम्हाला देता येणार नाही असं सांगितलं जायचं. वास्तविक पाहता नाशिक पदवीधर मतदारसंघ जो आहे हा माझ्या वडिलांनी अत्यंत कष्टाने त्यांच्या स्वभावातून त्यांच्या वागण्यातून बोलण्यातून जनसंपर्कातून बांधलेला मतदारसंघ आहे. 2009 हा भाजपचा असलेला बालेकिल्ला आम्ही खेचून आणला अपक्ष आणि त्यानंतर सातत्याने वडिलांनी तो टिकवण्याचं काम केलं आणि सगळ्याच राजकीय पक्षाचे लोक आमच्या पाठीशी या मागच्या 13-14 वर्षाच्या कालखंडामध्ये सर्वत्र राहिले. त्याचं कारण आहे की आम्ही पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन सगळ्यांशी संबंध तयार केले आणि सगळ्यांशी आम्ही प्रेमाने संबंध ते मेंटेन करण्याचं काम केलं आणि म्हणून ज्या ज्या वेळेस मी जायचो त्यावेळेस मला सांगितलं जायचं की तुमच्या वडिलांच्या वडील आमदार आहेत त्याच्यामुळे तुला संधी देता येणार नाही. शेवटी तर असं झालं की 1 वर्षापूर्वी 7-8 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे की मी माझे प्रभारी HK पाटील साहेब यांना दिल्लीला भेटलो आणि त्यांना सांगितलं की साहेब तुम्ही मला संधी काहीतरी द्या आणि मी असा कार्यकर्ता आहे की मी आमदार खासदार वगैरे या पदांमध्ये फार विश्वास ठेवणारा कार्यकर्ता नाही आहे. माझ्याकडून तुम्ही लिहून द्या की मला 5 वर्ष 10 वर्ष आमदारकी देणार नाही, खासदारकी देणार नाही, काहीच देणार नाही, परंतु मला कुठेतरी संधी तर द्या, मला कुठेतरी संघटनेत संधी द्या, मला एखादं पद द्या, मला त्या माध्यमातून जबाबदारी द्या आणि संघटनेतून माध्यमातून मला काम करण्याचं चान्स द्या. परंतु दुर्दैवाने तसं काही झालं नाही आणि मला असं सांगण्यात आलं की तुमच्या वडिलांच्या जागेवर तुम्ही विधान परिषदेची निवडणूक लढा. असं जेव्हा मला HK पाटील साहेब बोलले त्यावेळेस खरं तर माझं मला फार संताप आला कारण मी त्यांना सांगितलं की साहेब माझ्या वडिलांच्याच जागेवर जर मला निवडणूक लढायची असेल तर मी 22 वर्ष संघटनेसाठी जे काम केलं, संघटनेमध्ये जे काम केलं, हा विचार वाढवण्याचं काम केलं, मला जे द्यायचं आहे ते पक्षाने किंवा संघटनेने द्यावं अशी माझी मानसिकता आहे, माझ्या वडिलांच्या जागेवर निवडणूक लढावी अशी माझी मानसिकता नाही हे मी स्पष्टपणे त्यावेळेस त्यांना सांगितलं. परंतु दुसरी कुठली संधी तुला देणं शक्य नाही आणि तू वडिलांच्या जागेवर प्रयत्न कर अशा पद्धतीची मानसिकता ते मला सांगू लागले, ज्याला माझा पूर्णपणे विरोध होता. मी या मताचा होतो की जे काय करायचं ते स्वतःच्या हिमतीवर करायचं आणि स्वतः एखाद्या मतदारसंघामध्ये काम करायचं, स्वतः काहीतरी निर्माण करायचं या भावनेतून मी खऱ्या अर्थाने काम करत होतो. आणि ही सगळी चर्चा चालू असतानाच ही पदवीधरची निवडणूक जवळ आली. मी माझ्या एक पुस्तकाचं प्रकाशन होतं, त्या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळा मी ठेवला. त्या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आमंत्रित केलं. ते खरं तर त्यांनी येऊ शकले नाही, त्यांनी मला पत्र पाठवून मला सांगितलं मी वेळेअभावी येऊ शकत नाही. मी उपमुख्यमंत्री देवेंद्रजींना बोलवलं, मी थोरात साहेबांना बोलवलं, मी आदित्यजी ठाकरेंना बोलवलं, मी अनेक क्षेत्रातले वेगवेगळे लोकांना देखील त्या कार्यक्रमासाठी बोलवलं. कारण मला असं वाटत होतं की शहर विकास हा जो अजेंडा आहे, हा जो मुद्दा आहे, त्याला राजकारणाच्या पलीकडे घेऊन जाऊन ह्याच्यावर काम होणं गरजेचं आहे आणि म्हणून मी प्रामाणिकपणे सगळ्या पक्षाच्या प्रमुख लोकांना त्या कार्यक्रमासाठी बोलवलं. त्या कार्यक्रमाला अजितदादांना बोलवलं, विरोधी पक्षनेते अजितदादा होते, अजितदादांनी मान्य केलं येण्याचं.
शेवटच्या क्षणाला अजितदादा येऊ शकले नाही, देवेंद्रजी आले. आणि म्हणून तिथं देवेंद्रजींनी बोलताना सांगितलं की सत्यजितला संधी द्या, नाहीतर आमचा त्याच्यावर डोळा आहे. आणि तिथून पुढं खऱ्या अर्थाने एक चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झाली. आपण जर तो व्हिडिओ जरी पाहिला तरी आपल्या लक्षात येईल की त्यांच्या त्या वाक्यावर इतका मोठा प्रतिसाद सभागृहामध्ये त्यांना मिळाला. ही भावना माझ्याजवळच्या माझ्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांची, मित्रांची, सहकाऱ्यांची होती की सत्यजित इतके वर्ष काम करतायत परंतु त्यांना कुठेतरी संधी मिळत नाही, ही भावना सगळ्यांची होती. आणि ती देवेंद्रजींनी बोलून दाखवली. खरं तर देवेंद्रजींचे आणि माझे जे संबंध आहे ते अतिशय जवळचे संबंध मी त्यांना मोठ्या भावासारखाच मानतो. आणि त्याचं कारण आहे की माझे दिवंगत बंधू राजीव राजळे हे ज्यावेळी 2004 पहिल्यांदा आमदार झाले, त्यांच्या एक तरुण आमदारांचा एक त्यांनी ग्रुप तयार केला होता यूथ फोरम नावाने. आणि त्या यूथ फोरममध्ये देवेंद्रजीसुद्धा तरुण आमदार म्हणून होते. आणि मी राजीव भवनबरोबर त्या कार्यक्रमांना जायचो आणि तिथं माझी आणि त्यांची ओळख झाली. आणि सातत्याने त्यांनी आमच्या पाठीशी त्यामुळे मार्गदर्शन त्यांचं पहिल्यापासून आम्हाला मिळत राहिलं. ते कार्यक्रमाला आले, त्यांनी ज्या पद्धतीने ती भूमिका मांडली तिथून पुढे चर्चा सुरू झाली. त्याच्यानंतर विधान परिषदेचं अधिवेशन आलं. अधिवेशनातही देवेंद्रजींनी पुन्हा एकदा स्पष्टपणेच सांगितलं की डॉक्टर साहेब तुम्ही आता दुसऱ्या सभागृहात एखाद्या मोठ्या जा, परंतु या ठिकाणी तुम्ही आता तुमच्या सुपुत्रांना संधी द्या. आणि मला असं वाटतं की सगळं वातावरण एका बाजूला मला संधी पक्ष देऊ शकत नाही आहे, संघटना माझी काही संधी देऊ शकत नाही. त्याच्यामुळे माझ्या वडिलांना असं वाटलं की जर तुझा पक्ष आणि तुझी संघटना जर तुला मदत करू शकत नसेल, तुला संधी देऊ शकत नसेल, तर मीच काहीतरी केलं पाहिजे. एक पित्याची भूमिका म्हणून त्यांनी खऱ्या अर्थाने मला 15 आधी निवडणुकीच्या फॉर्म जाहीर झाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की सत्यजित मला असं वाटतं की ही निवडणूक तू लढवलं पाहिजे. मला अनेक लोक सांगतायत, अनेक कार्यकर्ते सांगतायत, अनेक नेते बोलतायत की सत्यजितला संधी द्या. आणि म्हणून मला असं वाटतं की ही निवडणूक तू लढ आणि मी थांबून घेतो, अशा पद्धतीची भूमिका माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी घेतली. मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने वडिलांच्या जागेवर उभं राहावं असं माझं मत नव्हतं. मला स्वतःचं काहीतरी निर्माण करावं असं माझं मत असल्यामुळे मी सुरुवातीला त्यांना नाही बोललो. नंतर आम्ही घरामध्ये चर्चा केली, थोरात साहेब होते, माझे वडील होते, मी होतो, आम्ही सगळ्यांनी चर्चा केली. आणि चर्चा करून चर्चा झाल्यानंतर असं आम्ही ठरवलं की त्यांनी मला सांगितलं की चला ठीक आहे सत्यजितला आपण सगळ्यांनी मिळून लढूया, अशा पद्धतीची चर्चा आमच्यामध्ये सगळ्या परिवारामध्ये झाली. आणि आम्ही तशा पद्धतीचा निर्णय पक्षश्रेष्ठींना कळवला. फक्त माझी मानसिकता पूर्णपणे तयार झालेली नव्हती, त्यामुळे आम्ही असं सांगण्यात आम्ही सांगितलं होतं की आपण शेवटच्या क्षणाला हा निर्णय घेऊ की सत्यजित लढेल की डॉक्टर सुधीर तांबे लढतील. हे निर्णय आम्ही शेवटच्या क्षणाला घेऊ, तोपर्यंत आपण कोणाची उमेदवारी जाहीर करू नका असं मी स्वतः एच के पाटील साहेबांना भेटून सांगितलं. माझ्या वडिलांनी एच के पाटील साहेबांना सांगितलं. आणि त्याचं कारण हे की विधान परिषदेच्या ज्या उमेदवारी असतात या दिल्लीतून ठरत असतात, या मुंबईत ठरत नसतात, या दिल्लीमध्ये ठरत असतात. आणि म्हणून आम्ही साहजिक आहे की महाराष्ट्र आणि काँग्रेसचं एक कामाची पद्धत आहे की प्रभारी जे असतात ते सगळं काही बघत असतात, म्हणून आम्ही प्रभारींच्याच संपर्कात जास्त होतो आणि त्यांच्याच कानावर आम्ही सगळ्या गोष्टी घालत होतो. माझा फोन नाही. आणि हे सगळं मी यासाठी सांगतोय की आम्ही पक्षाला सगळ्या गोष्टी वारंवार त्या ठिकाणी सांगितल्या होत्या. त्यानंतर निवडणुकीच्या 2-3 आधी देखील एकदा एच के पाटील साहेबांची आमची चर्चा झाली की कशा पद्धतीने आपल्याला हे सगळं करायचं आहे. आणि त्यांनी मला सांगितलं की त्यांनी मान्य केलं की शेवटच्या क्षणाला आपण निर्णय घेऊ, काही अडचण नाही, आम्ही तुमच्याकडे कोरा एबी फॉर्म पाठवून देतो आणि त्या पद्धतीने तुम्हाला कोणाला निवडणूक लढायची तो निर्णय तुम्ही घेऊ शकता. हे सगळं झालं. निवडणुकीचा अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आला. अर्ज भरायचा शेवटचा दिवस आल्यानंतर त्या दिवशी सकाळीही माझं एच के पाटील साहेबांशी वगैरे चर्चा झाली होती. 2 आधी म्हणजे 9 जानेवारीला एबी फॉर्म पाहिजे म्हणून आम्ही प्रदेश कार्यालयाला संपर्क केला की आम्हाला एबी फॉर्म त्या ठिकाणी देण्यात यावे. 9 जानेवारीला ते सांगितल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की ठीक आहे माणूस नागपूरला पाठवा. माझा माणूस 10 तारखेला सकाळी नागपूरला पोहोचला आणि तो एबी फॉर्म घेण्यासाठी सकाळी तिथे जिथं प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं होतं तिथं तो पोहोचला.
10 जानेवारीला सकाळपासून माझा माणूस संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्या ठिकाणी बसून राहिला, तब्बल 10 तास त्या ठिकाणी बसून राहिला. आणि बसून राहिल्यानंतर प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पाटोलेंचा माझ्या वडिलांना फोन आला की अमुक अमुक व्यक्तीच्या हातात आम्ही ए बी फॉर्म देतो आहे. माझ्या वडिलांनी सांगितलं ठीक आहे आणि तो माझा माणूस जो आहे तो ए बी फॉर्म घेऊन त्या ठिकाणी निघाला, 2 ए बी फॉर्म घेऊन. आता ए बी फॉर्म म्हणजे ते काय ग्रामपंचायत निवडणुकीचे ए बी फॉर्म नाही आहे, ते विधान परिषदेच्या निवडणुकीचे ए बी फॉर्म आहे. त्यामुळे साहजिकच ते सीलबंद पाकिटात त्या ठिकाणी अध्यक्षांकडून प्रदेश काँग्रेसकडून देण्यात आले. ते इकडं आले, ते 10 तारखेला संध्याकाळी निघाल्यानंतर तो 11 तारखेला सकाळी तो इथे पोहोचला. 11 तारखेला सकाळी पोहोचल्यानंतर आम्ही फॉर्म भरायला सुरुवात केली, कारण 12 तारीख शेवट होती. ज्यावेळेस आम्ही फॉर्म भरायला सुरुवात केली आणि पाकिट फोडलं, त्यावेळेस लक्षात आलं की हे जे 2 कोरे ए बी फॉर्म आपल्याला देण्यात आलेले आहेत हे चुकीचे आहेत आणि हे ए बी फॉर्म नाशिक पदवीधर मतदारसंघाचे नाहीच अशी धक्कादायक माहिती आमच्या समोर त्या ठिकाणी 11 तारखेला दुपारी आली. आणि ते 2 ए बी फॉर्म जे आहेत ते मुद्दाम मी आपल्याला दाखवण्यासाठी आणलेले आहेत. माझ्याकडं 2 ए बी फॉर्म, तुमच्या कॅमेराला माझी विनंती आहे की तुम्ही त्याला झूम करा. एक आहे औरंगाबाद शिक्षक मतदारसंघाचा ए बी फॉर्म, जो कोरा ए बी फॉर्म दिला म्हणतात. एक आहे औरंगाबाद शिक्षक मतदारसंघाचा ए बी फॉर्म, सहीच आहे अध्यक्षांच्या. आणि दुसरा आहे नागपूर शिक्षक मतदारसंघाचा. एक औरंगाबाद शिक्षक मतदारसंघाचा, एक नागपूर शिक्षक मतदारसंघाचा. मग ए बी फॉर्म सारखा महत्वाचा मुद्दा, इतका सेन्सिटिव्ह मुद्दा, इतका गहाळपणे प्रदेश कार्यालयांनी का केला, हा माझा पहिला मुद्दा या ठिकाणी प्रश्न आहे. कारण ए बी फॉर्म ही काय छोटी गोष्ट नाही आहे. ही तुम्ही जर पाहिलं तर याच्यात सही आहे, तुम्ही बघा प्रदेशाध्यक्षाची सही आहे. तुम्ही झूम करून, कॅमेरामनला माझी विनंती आहे की तुम्ही झूम करून हे दाखवा की नागपूर शिक्षक मतदारसंघाचा आणि औरंगाबाद शिक्षक मतदारसंघाचा असे 2 ए बी फॉर्म मला देण्यात आले अध्यक्षांच्या सहीचे. आणि आजपर्यंत, आज तब्बल इतक्या वेळा माझ्यावर आरोप झाला, परंतु आजपर्यंत प्रदेश कार्यालयाने एकदाही हे मान्य केलं नाही की आमच्याकडून एक चुकीचे ए बी फॉर्म गेले. ही माहिती का दडवण्यात आली हा माझा मुद्दा आहे. आणि जर मला जर भारतीय जनता पार्टीतून लढायची होती निवडणूक, मला जर अपक्ष निवडणूक लढायची होती, माझा जर तो डाव होता, तर हे ए बी फॉर्म चुकीचे आहे हे मी प्रदेश कार्यालयाला कळवलंच नसतं. मी कशाला कळवलं असतं? मी शेवटच्या क्षणापर्यंत थांबलो असतो. परंतु आम्ही तसं केलं नाही. आम्ही 11 तारखेला दुपारी तातडीने निरोप दिला की हे ए बी फॉर्म चुकीचे आलेले आहेत आणि आम्हाला नवीन ए बी फॉर्म नाशिक पदवीधर मतदारसंघाचे देण्यात यावे. ते ए बी फॉर्म माझ्याकडं 12 तारखेला दुपारी 1:30 आले आणि त्याच्यावर डॉक्टर सुधीर तांबे यांचं नाव होतं. आणि त्याच्या पुढे जो सबस्टिट्यूट कॅन्डिडेटचा पण एक कॉलम असतो, म्हणजे पहिला उमेदवार जर नसेल तर दुसरा उमेदवार कसा, तिथं नील लिहिलेलं होतं. तिथं सरळ लाईन मारून नील लिहिलेलं होतं, म्हणजे हा उमेदवाराच्या जागी दुसरा उमेदवार टाकू शकत नाही, ही क्लिअर होतं. आणि जर इतका मोठा गंभीर चूक प्रदेश कार्यालयाने घेतली तर याची जबाबदारी घेऊन अखिल भारतीय काँग्रेस कमिटी काय कारवाई प्रदेश काँग्रेसवर करणार आहे हा माझा प्रश्न आहे. 2 चुकीचे ए बी फॉर्म त्या ठिकाणी नाशिक पदवीधरच्या ऐवजी माझ्यावर नागपुराने केले. माझा स्पष्टपणे आरोप आहे की आमच्या परिवाराला बदनाम करण्यासाठी हेतू पुरस्कर जाणीवपूर्वक एक षडयंत्र रचलं गेलं आणि त्याची स्क्रिप्ट तयार होती आणि त्याचा स्क्रिप्टचा पार्ट म्हणून माझ्या माणसाला बोलवलं, 10-12 तास बसून ठेवलं, बंद पाकिटात फॉर्म दिले, ते पण चुकीचे दिले, सील पाकिट त्यांनी इथे येऊन फोडलं, नंतर आम्हाला जे फॉर्म दिले ते दिले. बरं, मला आता असं सांगतात की निर्णय तुम्हाला घ्यायचा होता की कोण उभा राहणार आहे, असं काय? आता मी 1-2 प्रेस कॉन्फरन्समध्ये ऐकलं की निर्णय तर तांबे परिवाराला घ्यायचा होता की मुलांनी उभं राहायचं का वडिलांनी उभं राहायचं. मग बरोबर 12:30 दिल्लीतून माझ्या वडिलांची उमेदवारी का जाहीर करण्यात आली? जर माझे वडील सांगतायत की मला उभं राहायचं नाही आहे, माझ्या मुलाला उभं करायचं आहे, तर माझ्या वडिलांची उमेदवारी 12:30 का जाहीर करण्यात आली? आणि ती जाहीर करण्यात आली असताना म्हणजे महाराष्ट्रातल्या एकाही विधान परिषदेचा उमेदवार दिल्लीतून जाहीर झाला नाही. अमरावतीतून जे निवडून आले त्यांचं नाव दिल्लीतून आलं का? नागपूर शिक्षक मतदारसंघातून जे निवडून आले त्यांचं नाव दिल्लीतून जाहीर झालं का? मग एकच उमेदवारी का बरं दिल्लीतून जाहीर झाली? हा पूर्णपणे एका षडयंत्राचा पार्ट आहे आणि ही स्क्रिप्टेड स्टोरी होती आणि ती स्टोरी
बाळासाहेब थोरातांना अडचणीत आणण्यासाठी, सत्यजित तांबेला उमेदवारी मिळू नये यासाठी आमच्या परिवाराला कुठेतरी पक्षाच्या बाहेर ढकलण्याचं एक षडयंत्र म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही अशा पद्धतीची होती। खरं तर मी ज्यावेळेस फॉर्म भरला तरी सुद्धा मी त्या दिवशी फॉर्म भरण्याच्या दिवशी मी एच के पाटील साहेबांनाही वारंवार फोन करत होतो, त्यांनी माझे फोन उचलले नाही। नानाभाऊ पटोलेंचा फोन बंद होता, त्यानंतर मी नानाभाऊंचा बंद होता, मी थोरात साहेबांना फोन केला। थोरात साहेब त्यावेळेस त्यांचं ऑपरेशन झालेलं आपल्या सगळ्यांना माहीत असेल खांद्यावरचं, त्यांचं टाके काढण्याचं काम चालू होतं आणि म्हणून ते ब्रिज कँडी हॉस्पिटलमध्ये होते। तरीही 2:15 त्यांनी मला सांगितलं की सत्यजित आपल्याला काँग्रेसकडूनच लढायचं आहे। मी म्हणलं साहेब आपल्याला काँग्रेसकडूनच लढायचं आहे, परंतु ए बी फॉर्मची तांत्रिक अडचण आहे, ए बी फॉर्म आपल्याकडे नाही। ते म्हणले जो कोरा पाठवलाय, मग मी त्यांना सांगितलं कोरा कोणता पाठवलाय, मग ते म्हणाले मग आता काय करायचं, म्हणलं आता पर्याय आपल्याकडे नाही। ते म्हणले नाही तुम्ही एच के पाटलांशी बोलून घ्या। आम्ही ते बोलायला गेलो आणि त्याच्यात 3:15 एच के पाटलांनी माझे फोन उचलले नाही। थोरात साहेब म्हणले की सत्यजित मला हे पटत नाही आहे काय चाललंय ते, परंतु आता आपल्याला तू एच के पाटलांशी चर्चा कर। शेवटी माझ्याकडे पर्याय नसल्यामुळं मी इंडियन नॅशनल काँग्रेस नावानेच फॉर्म भरला होता, मी अपक्ष फॉर्म भरला नाही। मी इंडियन नॅशनल काँग्रेस नावानेच फॉर्म भरला, परंतु मी ए बी फॉर्म जोडू न शकल्यामुळे तो माझा अर्ज अपक्ष म्हणून कन्वर्ट झाला। परंतु मीडियाने किंवा बाकीच्या लोकांनी त्याची शहानिशा न करता अपक्ष भरला अपक्ष भरला अपक्ष भरला अशा पद्धतीची भूमिका मांडली। तिथून बाहेर आल्यानंतर मी माझ्या पहिल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी स्पष्ट सांगितलं की मी काँग्रेसचा उमेदवार आहे, हे माझं पहिलं वाक्य आहे। आपण परत एकदा जा आणि बघा तो व्हिडिओ। मी स्पष्ट लिहिलं, मी सांगितलं की मी काँग्रेसचा उमेदवार आहे, आम्ही महाविकास आघाडीचे। माझ्या वडिलांनी तर महाविकास आघाडी शब्द देखील वापरला होता तिथे की आम्ही महाविकास आघाडीचे आहोत। आणि अपक्ष असल्यामुळे माझी विनंती राहील की एक तरुण कार्यकर्ता म्हणून, एक युवक उमेदवार म्हणून सगळ्या पक्षाच्या लोकांनी माझ्या पाठीशी उभं राहावं अशा पद्धतीची भूमिका मी घेतली। आणि त्याच्यात मी सगळ्याच पक्षांकडे पाठिंबा मागायला जाणार आहे असं सांगितलं। त्याच्यात मी भारतीय जनता पार्टीचा देखील उल्लेख केला, परंतु अशी बातमी सगळीकडे चालवण्यात आली की भारतीय जनता पार्टीचा पाठिंबा घेणार, भारतीय जनता पार्टीचा पाठिंबा देणार। आणि मग तिथून पुढं खऱ्या अर्थाने राजकारण जे आहे ते अजून, ही जी स्क्रिप्ट पहिली तयार झालेली होती आमच्या पक्षांतर्गत, त्याला बळ देण्याचं काम काही लोकांनी त्या ठिकाणी केलं आणि ते पुढं मला म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये ढकलण्याचंच काम, त्या ठिकाणी बाहेर ढकलण्याचंच काम आम्हाला त्या ठिकाणी झालं। हे खरं तर हे अर्ध सत्य मागचे 25 दिवस चालू होतं आणि म्हणून आज हे खरं खरं सांगण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे। मी बरं एवढं होऊनही थांबलं नाही, एवढं होऊनही ती तारीख 12 तारीख होती। मी 3:30 बाहेर आल्यानंतर मला पहिला फोन जो आला तो माझे प्रभारी एच के पाटील साहेबांचा फोन आला। त्यांनी मला सांगितलं की काय झालं सत्यजित प्रॉब्लेम। मी त्यांना सगळा प्रॉब्लेम सांगितला, म्हणलं साहेब असं झालंय मग त्याच्यामुळे आपण आता इंडिपेंडंट आहोत, परंतु आपण मला पाठिंबा जाहीर करून टाकावा। ते म्हणाले ठीक आहे। मी म्हणलं 16 तारखेला माघार आहे, 16 तारखेपर्यंतची माघार आपण होऊ देऊ आणि पाठिंबा जाहीर करू। आम्ही त्यानंतर सगळ्यांशी चर्चा केली, मी महाविकास आघाडीमधल्या घटकांशी चर्चा केली, मी संजय राऊत साहेबांशी चर्चा केली, मी पवार साहेबांना भेटण्याचा प्रयत्न केला, पवार साहेब मला भेटले नाही। मी अजितदादांना पण भेटण्याचा प्रयत्न केला, माझी भेट होऊ शकली नाही, परंतु मी त्यांच्याही कानावर हा विषय घातला, मी सुप्रियाताईंच्याही कानावर हा विषय घातला। आणि माझी प्रामाणिक इच्छा होती की महाविकास आघाडीने मला तातडीने पाठिंबा द्यावा। त्याच्यानंतर ज्यावेळेस आम्ही दिल्लीशी संपर्कात होतो, हे सगळं दिल्लीच्या नेतृत्वाशी चाललेलं होतं आणि ते संपर्कात असतानाच मला खरं तर मला दिल्लीतून असं सांगण्यात आलं की तुम्ही एक पत्र लिहा आणि काँग्रेसचा पाठिंबा मागा। मी म्हणलं ठीक आहे, मी पत्र लिहितो। मी पत्र पाठवलं, त्यांनी पत्रामध्ये हा शब्द ॲड करा, तो शब्द ॲड करा, आमचा एक दिवस पूर्ण ते पत्र कसे शब्द ॲड करायचे ते म्हणले, तुला जाहीर माफी मागावं लागेल। मी म्हणलं माझी चूक झालेली नाही कोणतीच, मी काहीच चूक केलेली नाही, नाही म्हणले तरी पण मागावं लागेल। मी जाहीर माफी मागायलाही तयार झालो। मी म्हणलं ठीक आहे, मी जाहीर माफीही मागेल, काही हरकत नाही, कारण ज्या पक्षामध्ये आम्ही आयुष्यभर काम केलं त्या पक्षाला सोडून अशी कुठंतरी भूमिका मांडणं मला योग्य वाटत नव्हतं आणि म्हणून मी माफी मागायलाही तयार झालो। मी एच के पाटलांना लिहिलेलं हे पत्र आहे जे माझ्या सहीचं आहे,
हे मी त्यांना 19 तारखेला पाठवलं, 19 जानेवारीला, म्हणजे 17, 18, 19 तीन दिवस आम्ही बोलत होतो. आणि माझ्या माहितीप्रमाणे तर थोरात साहेबांचं आणि नानाभाऊ पटोलेंचं देखील बोलणं झालं होतं. 16 किंवा 17 तारखेला मी नानाभाऊ पटोलेंना फोन देखील केला होता की नानाभाऊ तुम्ही हे सोडून द्या, तुम्ही मला त्या ठिकाणी पाठिंबा द्या, मी काँग्रेसचा आहे आणि माझ्या पाठीशी उभं राहा. माझ्याकडे संजय राऊत साहेबांना पाठवलेलेही मेसेजेस आहेत, सगळ्यांशी बोललेलो मी, काय काय बोललो मी, महाविकास आघाडीच्या प्रामाणिक पाठिंब्याची तयारी केली. एका बाजूला मी दिल्लीच्या नेतृत्वाशी बोलतो आहे, दिल्लीवाले माझ्याकडून लेखी पत्र मागतायत, दिल्लीवाले मला माफी मागायला सांगतायत, मी तेही करायला तयार आहे. दुसऱ्या बाजूला प्रदेश अध्यक्ष मात्र आम्ही अमुक उमेदवाराला पाठिंबा देणार, अमुक तमी सत्यजित तांबेंनी आम्हाला फसवलं, तांबेंनी धोका दिला, तांबेंनी फसवलं. अहो, जे लोकांना डॉक्टर सुधीर तांबे माहिती आहे, ज्या लोकांना थोरात तांबे परिवार माहिती आहे, त्या उत्तर महाराष्ट्रातले काय, महाराष्ट्रातले काय, देशातले लोक विश्वास कधीच ठेवू शकत नाही की हा परिवार कधी कोणाला फसू शकतो. आणि तरीही आमच्यावर वारंवार आरोप करण्यात आले की फसवलं, फसवलं, धोका दिला, फसवलं, धोका दिला, अंधारात ठेवलं. फॉर्म ए बी चुकीचे आले, त्याच्यातून झालेलं सगळं घटना, माफी मागायला लावली, मी पत्र दिलं, मी पत्र दिलं. त्याच्यानंतर 2 तासांनी त्या ठिकाणी दुसऱ्या उमेदवारांना महाविकास आघाडीने पाठिंबा जाहीर केला. म्हणजे एका बाजूला माझ्याशी बोलत असताना पक्ष नेतृत्व, दिल्लीचं नेतृत्व, प्रदेश नेतृत्व मात्र मला त्या ठिकाणी पूर्णपणे ह्याच्यामध्ये म्हणजे दुसरंच काहीतरी त्यांच्या डोक्यामध्ये चालचाली होती. म्हणजे एका बाजूला राहुल गांधी भारत जोडो म्हणतात, नफरत छोडो भारत जोडो म्हणतात, प्रेमानी लोक जोडा म्हणतात, आणि या राज्यातल्या काही काँग्रेसच्या नेत्यांनी अक्षरशः द्वेषापोटी आमच्या परिवाराला बदनाम करण्यासाठी हेतुपूर्वक हा सगळा प्रकार केला, असं माझं स्पष्ट मत आहे. याच्यामध्ये हे तर मी तुम्हाला सगळं जाहीररित्या झालं ते सांगतोय. खासगी बैठकांमध्ये फोन कॉल्सवर ज्या पद्धतीने बोललं गेलंय त्याचे रेकॉर्डिंग सुद्धा माझ्याकडे आहे, परंतु आता माझ्या पक्षाची प्रतिमा अजून मलिन होऊ नये म्हणून या ठिकाणी मी कुठलीच गोष्ट यापुढे करत नाही. खरं तर ही आजची प्रेस कॉन्फरन्स ही माझी शेवटची प्रेस कॉन्फरन्स असणार, याच्यानंतर मी या विषयावर परत बोलणार नाही, कारण मला आता काम करायचंय. मला या लोकांनी, मतदारांनी माझ्यावर विश्वास टाकला, त्यांच्यासाठी मला काम करायचंय. मी वेळ देणार नाही या बाकीच्या गोष्टींसाठी, मी आता पूर्ण वेळ जे आहे ते लोकांसाठी काम करायला सुरुवात करणार आहे. पण ते रेकॉर्डिंग जर ऐकले तर तुम्ही सुद्धा डोक्याला हात लावाल की एखाद्या व्यक्तीच्या मनात एखाद्या परिवाराविषयी किती द्वेष असू शकतो. आणि हे ऐकणारे आमचेच लोक होते ना, आपण तर सगळीकडे ग्राउंडवर पाहिलं असेल की सगळ्या पक्षाच्या लोकांनी आम्हाला मदत केलेली आहे. मी विशेष करून आभार सगळ्यांचे या निमित्ताने मागतो. भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला तर मी पाठिंबा मागितला नसतानाही त्यांनी सांगितलं की स्थानिक पातळीवर त्या ठिकाणी निर्णय घ्यावा. त्याच्यातून अनेक ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी माझ्या बूथवर बसून दिवस बसून संध्याकाळपर्यंत बसले, त्यांनी मला त्या ठिकाणी मदत केली. मी त्यांचे आभार व्यक्त करतो. देवेंद्रजींचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी, म्हणजे मी मागितला नाही पाठिंबा तरीही त्यांनी ती भूमिका त्या ठिकाणी घेतली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी, म्हणजे कार्यकर्त्यांनी मला मदत केली. शिवसेनेच्या अनेक नेत्यांनी मला मदत केली. काँग्रेसचे तर 100% लोक माझ्या सोबत या निवडणुकीमध्ये होते. अगदी एवढं काय तर मनसेचे लोक माझ्यासोबत होते, रासपचे लोक होते, आरपीआयचे लोक होते. सगळ्या राजकीय पक्षाच्या लोकांनी मला या निवडणुकीमध्ये मदत केली. मला 100% जास्त संघटना आणि संस्थांनी याच्यात पाठिंबा दिला आणि म्हणून ही निवडणूक एवढ्या मोठ्या फरकाने आणि एवढ्या मोठ्या ताकदीने आम्ही जिंकू शकलो. आणि त्याचं मूळ कारण जे आहे हे या निवडणुकीपुरतं मर्यादित नाहीये. मागच्या 4 निवडणुकांचं जर तुम्ही अनालिसिस केलं तर मागच्या 4 निवडणुकांमध्ये सगळ्या पक्षाच्या लोकांनी आम्हाला मदत केलेली आहे, कारण आमच्या परिवाराने सगळ्यांशी तसे संबंध त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. म्हणजे अनेक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तर मला हे सांगत होते की साहेब, आम्ही पहिल्या निवडणुकीपासून तुमच्या सोबतच आहे, आम्ही काय मदत केलेली आहे तुम्हाला. कारण आम्ही कधीच त्यांचे राजकारण फक्त निवडणुकीपुरतं, निवडणूक झाली की त्या सेकंदापासून आपण सर्वांचे लोकप्रतिनिधी आहोत, आपण सगळ्यांचं काम केलं पाहिजे. विचाराची लढाई विचाराने करता येईल, परंतु त्यासाठी एकमेकाचे पाय अडवण्याचं काम करायचं नाही. म्हणजे खरं तर आता काँग्रेसनी एक उपक्रम चालू केलाय, हात जोडो काहीतरी उपक्रम चालू केलाय, पण जोपर्यंत पैर से पैर अटकाने का काम चलेगा तब से हात जोड के कुछ नाही होगा.
आणि खऱ्या अर्थाने अशा पद्धतीचं राजकारण या मागच्या 20-25 दिवसांमध्ये झालं आणि म्हणून मला असं वाटतं की याची सगळ्याची माहिती आपल्या सगळ्यांना देणं अत्यंत गरजेचं होतं. मुद्दाम मी मुद्दे लिहून आणलेत म्हणून फोनमध्ये पाहतोय की काही मुद्दे राहायला नको आपले म्हणून. बाकी कारण हे सगळं षडयंत्र जे आमच्यावर हे केलं आणि मला उमेदवारी मिळू नये, एका युवकाला संधी मिळू नये, एका युवकाला मागं कसं दाबून ठेवता येईल आणि बाळासाहेब थोरातांना कशा पद्धतीने अडचणीत आणता येईल याचं हे सगळं फार मोठी स्टोरी या ठिकाणी तयार करण्यात आली आणि त्याचा हा सगळा भाग मला असं वाटतं होता. पक्षाने आम्हाला निलंबित केलं, माझ्या वडिलांना निलंबित केलं, माझ्या वडिलांना एका मिनिटात निलंबित केलं. काँग्रेस पक्षाच्या शिस्तपालन मी पण 22 वर्ष संघटनेत काम केलेलं आहे. निलंबन करण्याच्या आधी शोकॉज नोटीस द्यावा लागते. काय कारणं झाले हे समजून घ्यायचं असतं. नॅचरल जस्टिस नावाचा काही प्रकार आहे न्याय, तर ते नॅचरल आम्हाला ते जस्टिस आम्हाला मिळू दिलं नाही, आम्हाला त्या ठिकाणी विचारलं नाही. मला जेव्हा दिल्लीचे काही लोकांचे फोन आले मी म्हणलं मला शोकॉज नोटीस आली तर मी सगळे उत्तर देईल ना. माझ्या डोक्यात होतं की हे पक्षांतर्गत मामला आहे, हा पक्षांतर्गतच ठेवायचा, याला मीडियापर्यंत लोकांपर्यंत जाऊ द्यायचं नाही. परंतु ज्या पद्धतीचे बयानबाजी मागच्या काही दिवसांमध्ये सातत्याने सुरू आहे आणि म्हणून मला आज ते करण्याची वेळ या ठिकाणी माझ्यावर आलेली आहे. मी तुम्हाला खरं सांगतो की अनेक लोकांनी मला याच्यात ज्ञात अज्ञात लोकांनी मी अनेक लोकांची नावं घेऊन अडचणी त्यांना आणू इच्छित नाही, परंतु त्यांनी सगळ्यांनी मला या निवडणुकीमध्ये मदत केली. अनेक लोकांनी माझ्या पाठीशी होते, ही भूमिका त्यांनी मांडली. त्यांना सगळ्यांना माहिती आहे आम्ही निष्ठेने काम करणारे लोक आहेत, परंतु मला काँग्रेसमधून बाहेर ढकलण्याचं हे षडयंत्र या ठिकाणी सुरू आहे. हे षडयंत्राच्या विरोधात मी इतक्या दिवस लढलो, अजूनही लढल, परंतु मला काँग्रेसमधून बाहेर हा कसा जाईल याचा प्रयत्न करण्याचं काम अनेक लोक करतायत आणि ज्याची स्टोरी मी तुम्हाला आता इथं पुराव्यानिशी या ठिकाणी दाखवलेली आहे. मला असं वाटतं की अनेक लोकांच्या मनात आता प्रश्न आहे की आता पुढं काय करणार. तर मी अनेक संघटनांच्या संस्थांच्या पाठिंब्यावर मदतीने याच्यात निवडून आलेलो आहे. TDF सारखी संस्थेने मला संघटनेने पाठिंबा दिला, शिक्षक भारती कपिल पाटील साहेब याच ठिकाणी आले त्यांनी पाठिंबा दिला, अनेक संघटनांनी आणि त्यांनी पाठिंबा दिला आणि या सगळ्याचा विचार करून मी अपक्ष निवडून आज आलेलो असल्यामुळे मी अपक्षच भविष्यामध्ये राहीन अशी माझी भूमिका आहे. लोकहिताची कामं करण्यासाठी मी वेळोवेळी जे सरकार असतील त्या सरकारांकडून मदत घेईल, त्यांच्याकडे जाईल, विरोधी पक्ष नेत्यांकडेही जाईल, सगळ्यांकडे जाईल. मी त्यांना भेट घेईल, देवेंद्रजींकडे जाईल, त्यांचं मार्गदर्शन घेईल, अजितदादांकडे जाईल, त्यांचंही मार्गदर्शन घेईल, थोरात साहेब आहे त्यांचंही मार्गदर्शन घेईल, सगळ्यांचं मार्गदर्शन मी घेईल. पवारसाहेबांचे विशेष मला आभार व्यक्त केले पाहिजे, कारण पवारसाहेबांनी सगळ्यात पहिली भूमिका घेतली की हा काँग्रेसचा अंतर्गत प्रश्न आहे, काँग्रेसने अंतर्गत मिटवावा, परंतु त्याच्याकडेही दुर्लक्ष खऱ्या अर्थाने करण्यात आलं आणि हे सगळं जे राजकारण त्याच्यातून झालं हे मी आपल्यासमोर आज सांगितलंय. ही माझी मीडियाच्याही बंधूंना विनंती की कृपया शहनिशा करूनच बातम्या देत जा. काल एका चॅनलवाल्यांनी बातमी दिली की थोरात साहेबांच्या गाडीमध्ये सत्यजित तांबे आले. अहो, माझ्या वडिलांची गाडी ती, माझे वडील 10 वर्ष ती गाडी वापरतायत, त्या गाडीत मी मतमोजणीच्या केंद्राला जातोय. तुम्ही काही शहनिशा करत नाही आणि सरळ बातमी देता, तर कृपा करून तुम्हालाही हात जोडून विनंती की शहनिशा करा आणि मगच बातमी देत जा. तुम्हाला खूप त्रास झालेला आहे मला माहिती आहे, तुम्ही कुठकुठपर्यंत माझ्या पाठी आले, तुमच्या ऑफिसेस तुम्हाला सांगतात तुम्हाला यावं लागतं, परंतु इथून पुढे ही माझी शेवटची प्रेस आहे, मला आता काम करायचं आहे, त्यामुळे या राजकारणाच्या बाहेर जाऊन मी आता काम करणार आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये चांगलं काम नाशिक विभाग पदवीधर मतदारसंघाच्या लोकांचे, महाराष्ट्रातील युवकांचं एक आवाज बनून विधान परिषदेमध्ये काम करेल अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद. आता सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की सुरुवातीपासून असं म्हणताय की ही सगळी कारवाई किंवा हे सगळं स्क्रिप्टेड होतं आणि स्क्रिप्ट करून मला पक्षाच्या बाहेर ढकललं जात होतं, हे सगळं कोण करत होतं, याचा मास्टर माइंड कोण होता, त्याचं नाव जरा सांगा. म्हणजे तुम्हाला कळलं नाही का मास्टर माइंड? मी का नाव घ्यायचं? मी कोणाचंच नाव घेतलेलं नाही. मला ज्यांनी मला आधार दिला त्यांचेच नावं मी घेतले, परंतु थोरात साहेबांना
बाळासाहेब थोरातांना आणि सत्यजित तांबे एक युवक म्हणून पुढे येऊ नये, बाळासाहेब थोरातांचं राजकारण पक्षांतर्गत जे वाढत चाललेलं आहे त्याला कुठेतरी दावावं यासाठी झालेलं हे षडयंत्र आहे। हेतुपूर्वक द्वेषापोटी तयार केलेली एक कथा आहे आणि त्याच्या कथेप्रमाणे सगळं चाललेलं आहे। एका बाजूला वरिष्ठ माझ्याशी बोलत असताना दुसऱ्या बाजूला प्रदेश अध्यक्ष दुसऱ्या उमेदवाराला घेऊन फिरतायत, ताळमेळ आहे का नाही काही? माझ्याकडून माफी मागून घेताय, मी पब्लिक माफी मागण्याचं पत्र द्यायला तयार आहे आणि दुसऱ्या बाजूला उमेदवाराला घेऊन फिरताय, म्हणजे सरळ सरळ हे घुस द्यायचं नाही असंच हे होतं। काही झालं तरी सत्यजित तांबे महाविकास आघाडीचा उमेदवार होता कामा नये। आपला रोष सरळ नाना पटोलेंच्या दिशेने आहे, नाना पटोलेंचं आपलं इतकं वैर का आहे याचं तू काय नेमकं सांगतोय? काहीच वैर असायचं कारण नाही, माझं काही वैर, मी इतका छोटा कार्यकर्ता आहे, मी एवढा छोटा कार्यकर्ता आहे, माझ्यावर वैर असायचं काय कारण आहे कोणाचं? दादा आपल्याला महाविकास आघाडीचा उमेदवार होण्यापासून का रोखण्यात आलं? आता मला कसं सांगता येईल का रोखण्यात आलं? मी तर प्रामाणिक, ऐका, मी तर प्रामाणिक प्रयत्न केला, मला चुकीचे फॉर्म हे बी आले, मी ते बदलून घेतले, त्याच्यानंतरही भरताना इंडियन नॅशनल काँग्रेसचाच भरला, बाहेर आल्या आल्या जाहीर केलं की मी इंडियन नॅशनल काँग्रेसचाच उमेदवार आहे, त्याच्यानंतर मी परत महाविकास आघाडीच्या उमेदवार सगळ्या नेत्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, बोलण्याचा प्रयत्न केला, त्याच्यानंतर मी दिल्लीशी संपर्क केला, दिल्लीनी मला सांगितलं की तुम्हाला पत्र द्यावं लागेल, मी पत्र दिलं आणि तरी मला जर पाठिंबा मिळाला नाही तर याचा अर्थ मी मला बाहेर ढकलण्याचं हे षडयंत्र आहे असं माझं स्पष्ट मत आहे। नाना पटोलेंच्या बरोबर आणखी काही काँग्रेसचे नेते या षडयंत्रात होते की नाना पटोले एकटे होते? केंद्रीय पातळीवर होते, काहीतरी प्रश्न विचारला, केंद्रीय पातळीवर पण कोणी नेते त्यामध्ये सहभागी? मला नाही माहित कोण नेते होते काय। शिवसेनेच्या जाण्यामुळे हे सर्व महाविकास आघाडीमध्ये कुठेतरी तालमेल दिसला नाही, त्याच्यामुळे तुमच्यावर किंवा निलंबनाची वेळ आहे असं वाटत? कोणासोबत? शिवसेनेने शुभांगी पाटलांना उमेदवार घोषित केली, शिवसेनेने काय करावं ह्याच्यावर माझा थोडाच कंट्रोल आहे, माझ्या पक्षाने काय करावं हेच मी बोलतो। महाविकास आघाडी म्हणून आपण जाहीर करत होतो पहिले? नाही नाही, मी प्रयत्न केला, मी उद्धवजींनाही फोन केले, दोन तीन ते फोनवर आले नाही। या सगळ्या षडयंत्रामध्ये एकटे प्रदेश अध्यक्ष होते की त्यांच्यासोबत आणखी काही नेते होते? आणि यासाठी मोठं संशोधन करावं लागेल, काँग्रेसमध्ये समोर दिसतच नसतं काही। दादा अजितदादा अजितदादा म्हणालेले आहेत की झालं गेलं सत्यजित विसरून जावं, काँग्रेसने पुढाकार घ्यावा आणि पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये यावं अशा पद्धतीचं आवाहन आहे। आपण मी कुठं काँग्रेस सोडली? मी काँग्रेस सोडलीच नाही। मग वडेट्टीवार म्हणतायत की आमच्या चार जागा निवडून आल्या त्याला तुम्ही सहमत आहात? वडेट्टीवार यांचं म्हणणं आहे की आता ज्या पाच निवडणूक आल्या त्यापैकी मी अपक्ष आहे, अपक्षच राहणार। अहो आता तुम्ही मला काय प्रश्न विचारला की काँग्रेसमध्ये परत जा? मी काँग्रेस सोडलीच नाही, परंतु आमदार म्हणून जे मी या मतदारसंघात आज निवडून आलेलो आहे तो मी अपक्ष आलेलो आहे। बाळासाहेब थोरात हे या संपूर्ण प्रकरणात हतबल दिसले का असं वाटतंय का तुम्हाला? कारण प्रदेश अध्यक्षांकडनं एवढं सगळं होत असताना ते कुठे ऍक्शन मध्ये दिसलं नाही, कुठे स्टेटमेंट त्यांच्याकडनं नाही? आता मुळात तर ते आजारीच होते, त्यांची दुखापत फार गंभीर दुखापत होती, तीन फ्रॅक्चर त्यांना खांद्याला झालेले आहेत आणि खांद्यावर जेव्हा फ्रॅक्चर तीन असतात तेव्हा झोपसुद्धा माणसाला व्यवस्थित घेता येत नसते आणि मग ते अस्वस्थच होते आणि त्यामुळं मी त्यांना या विषयावर काही त्रास दिला नाही। राहुलजी भारत जोडो यात्रामध्ये बिझी होते त्यामुळे त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही। मला विचारलं तर मी सांगेन, मला त्यांनी 6 वर्षासाठी निलंबित केलं। एखाद्याला जर माहिती आहे की मी निवडून येणारा उमेदवार आहे, म्हणजे मी जर प्रदेश अध्यक्ष काँग्रेस असतो ना तर मी 1 मिनिटात सत्यजित तांबेला पाठिंबा देऊन टाकला असतं आणि माझा शिक्का लावून टाकला असतं। तुमचं निलंबन जर मागे घेतलं तर तुम्ही काँग्रेसमध्ये सक्रिय होणार?
जर तरचं कुठं राजकारण असतं का? जर तरचे प्रश्न मी उत्तर देणार नाही. काँग्रेस संपवण्यासाठी असे वाटते काळच याला उत्तर आहे. आपण ही भूमिका मांडायला इतकं वेळ का लावला? म्हणजे हे जर आधी हे बघा, मी त्या परिवारात वाढलेलो आहे. नाना भाऊ असतील, कोणी असतील, हे सगळे आम्ही एका परिवारातले लोक आहे. आम्ही आजपर्यंत एक पथ्य पाळलेलं आहे की कुठलीही गोष्ट पब्लिक फोरमवर जाऊन बोलायची नाही. ती पक्षांतर्गतच मांडायची. पक्षांतर्गत मला मांडायला संधी दिली नाही. आणि वारंवार सांगितलं की यांनी धोका दिला, फसवलं, अमुक केलं. आणि खासगी तर डायलॉग असे की म्हणजे किती द्वेष एखाद्याच्या मनात असू शकतो इतके डायलॉग्स आहेत. ज्याचे माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे ते जर ऐकवले तर डोकं जाम होऊन जाईल. नाही पण महाविकास आघाडीचे लोक म्हणतायत की निकाल लागू दिला, सत्तेत तांबे विजय झाले नंतर त्यांना बोलावं असं का चुकलं? कारण आहे ना त्याला की मी स्पष्टपणे तुम्हाला सांगतो की माझ्या पक्षाची प्रतिमा तून मलिन होऊ नये हा माझा भाव होता. आणि निवडणूक माझ्यासाठी प्राथमिकता होती. पण आज प्रतिमा मलिन झालीत ना आपण बोलल्यामुळे? माझ्याकडे पर्याय राहिला नाही ना. माझ्याकडे पर्याय राहिला नाही ना. जर रोज कोणीतरी येत आहे तुमच्याबद्दल नुसतं बोलतच आहे दुसरी बाजू मी सांगत नाहीये तर सामान्य माणसाला खरं वाटण्याची शक्यता आहे. फडणवीसांचा जो कार्यक्रम तुम्ही म्हणता तुमच्या इथे झाला, त्या कार्यक्रमानंतर खरं तर असं म्हणतात की काँग्रेस वरिष्ठांना संशय आला की तुम्ही भाजपात जाणार आणि म्हणून ही सगळी स्क्रिप्ट लिहिली गेली अशी पण एक थिअरी. कसं बघताय मग? फारच कच्चे ज्यांना संशय आला असेल, ज्यांना आला असेल त्यांनी कोणाचं सांगा, त्यांनी नाव नाही घेतलं, मी पण नाव घेणार नाही. पण असा जर संशय कोणाला आला असेल तर तो 100% ते लोक कच्चे आहेत. नाना पटोले तुम्ही म्हणले का परिवारातल्या माणसाने घात केला, म्हणतात का नाना पटोले? नाना भाऊ परिवारातलेच ना माझ्या. अजून काही आयुष्य वाटत का तुम्हाला की फक्त नाना भाऊ? आता ह्या जर तर कोण आहे काय आहे ह्याच्याबद्दल मी काय जास्त सांगू शकत नाही. मला जी बाजू मांडायची होती ती पुराव्यानिशी, तारखेनिशी, वेळेनिशी मी या ठिकाणी मांडलेली आहे. आता इथून पुढच्या काळामध्ये या विषयावर मी अधिकच बोलणार नाही. मला आता काम करायचंय. या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत, युवकांचे, बेरोजगारांचे, शिक्षकांचे, सरकारी कर्मचाऱ्यांचे. मला त्या प्रश्नावर काम करायचंय. धन्यवाद. एक प्रश्न असा आलाय जुनी पेन्शनच्या बाबतीमध्ये, सरकारी कर्मचाऱ्यांच्या जुनी पेन्शनसाठी मी सरकारवर दबाव आणणार आहे आणि सरकारला तो निर्णय घेण्यासाठी मी भाग पडेल अशी मी प्रयत्न करणार आहे. दादा, शेवटची पत्रकार परिषद आहे, आपणच म्हटला, त्याच्यामुळे प्रश्न पुढेच्या अजून 2-3 घ्यावे अशी आमची अपेक्षा आहे. झालं आता सगळं सांग. राधाकृष्ण विखेंनी आपल्याला पाठिंबा दिला, मात्र दुसरीकडे ते वारंवार मागणी करत आहेत की आपण भाजपमध्ये प्रवेश करावा. धन्यवाद. थँक्यू.